इतकेच मला जाताना शरणावर कळले होते. मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले. इतकेच मला जाताना शरणावर कळले होते. मरणाने केली सुटका, जगण्याने छळले. मरणाने केली सुटका, जगण्याने छळले. माझा सगळ्यात जवळचा मित्र होतास ना रे तू दादा. तासन तास आपण क्रिकेट खेळायचो, भांडायचो, पण आता मी कोणासोबत क्रिकेट खेळू रे? आऊट आहे की नाही यावरून कोणाशी भांडू? मला एकटं क्रिकेट खेळायला लावण्या एवढं खरंच आयुष्य एवढं अवघड होतं का रे दादा? तू रोज कॉलेजवरून आलास की आपण एकत्र कॉफी प्यायचो. बोलणं फार नाहीच व्हायचं कदाचित, पण माझं बाळ माझ्या सोबत आहे याचं समाधान असायचं. तुझ्या सोबतची कॉफी नेहमी गोड लागायची. आता तू आम्हाला सोडून गेलास. माझा सोबती व माझ्या कॉफीचा गोडवा हरवला. माझी संध्याकाळची कॉफी कायमची बेचव करण्या इतकं खरंच आयुष्य एवढं अवघड होतं का रे बाळा? आठवतं का रे तुला? तुझ्या लहानपणी मी तुला बागेत घेऊन जायचे. एक दिवस सहजच तू मला म्हणाला होतास, आजी तू म्हातारी होशील तेव्हा असंच मी तुला चालायला नेईन. आता तुझी लाडकी आजी एकटीच चालते रे. कोणी हात धरायला नाही की कोणी आधार नाही. माझी म्हातारपणाची काठी बनणार होतास ना रे तू. तुझ्या आजीचा सगळ्यात मोठा आधार काढून घेण्या एवढं खरंच आयुष्य एवढं अवघड होतं का रे? मी ऑफिसवरून घरी आलो की तुझ्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसायचा. कारण आता क्रिकेट बघायची वेळ नाही का? मला अजूनही आठवतं, तुझ्यासोबत टेस्ट मॅच बघायला मी ऑफिसमधून सुट्टी घेऊन घरी बसायचो. तुझ्यासोबत क्रिकेट बघता बघता दिवस कसा जायचा ते कळायचंच नाही रे. आनंदी वातावरण असायचं. विकेट पडली की तुझा आरडाओरडा आणि प्रत्येक चौकार षटकारावर तुझा जल्लोष मला अजूनही आठवतो. पण आता कुठलीही मॅच असो, घरी भयान शांतता असते रे. आणि त्याच भयान शांततेत हा बाप एकटाच आपल्या मुलाच्या आठवणी घेऊन बसतो. एका बापाच्या आयुष्यातले सर्वात सुंदर क्षण कटू आठवणींमध्ये बदलण्या इतके खरंच आयुष्य एवढे अवघड होतं का रे बाळा?